श्री स्वामी समर्थ श्री राजराजेश्वरी श्री दुर्गा सप्तशती। नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः। प्रकृते भद्राय नियतः प्रणतः स्मताम। अर्गला स्तोत्रम। ओमस्य श्री अर्गला स्तोत्रमस्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्ठुप छन्दः श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वने जपे विनियोगः। ओम नमश्चंडिकाये। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जय त्वं देवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय स्वर्गगते देवी कालरात्रि नमोस्तुते। मधुकैटभहन्ती विधातृवरदे नमः। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे महिषासुरहन्ती हे भक्तासी सुख दे नमो। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे रक्तबीज वदे देवी चंडमुंडी विनाशनी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे शुंभ निशुंभ धूम्राक्ष मर्दनी देवी विक्रमा। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे पद्मपाद वंदिता हे सर्व सौभाग्यदायिनी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे अंचित्य रूप चरिते सत्र सर्व शत्रु विनाशनी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे निष्पाक कारणी चंडी वंदिता भक्तीने तुला। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे भक्तीने स्तोत्र जे गाती चंडिके व्याधी नाशिनी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चंडिके जे तुला नित्य भूजती भक्तीने जन। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे द्वेषी नाशोत जे माझे मज लाभो महाबल। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देवी कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देव दैत्य शिरोरत्न घासती चरणावरी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंत असो जन। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे प्रचंड दैत्य दर्पज्ञे चंडकी शरणागता। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चतुर्भुजे चतुर्मुख संस्तुते परमेश्वरी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विष्णु करी नित्य स्तोत्रा भक्तीने देवी अंबिके। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे हिमाचल सुतानाथा गातसे परमेश्वरी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिते परमेश्वरी। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे प्रचंड भुज दंडाचे होत निर्गव दानव। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे श्री अंबिके भक्तासी देवी आनंद थोरतु। रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे मनासारखी पत्नी संसार सिंधू तारिणी। मनोहर लाभावी ती कुलवान सहचरी। हे स्तोत्र आधी वाचनी वाचा सप्तशती पुढे जप संख्या फल लाभे सर्व प्रचुर संपदा। श्री देवार्गला स्तोत्र कुलदेवता चरणार्पणमस्तु। अध्याय 9 निशुंभवध। ओम बंधुकांचतनतुन रुचिराक्षमाळ शोभे पूजेत वरदांकुश पाशभाळा। चंद्रार्ध नेत्रतय सुंदर अर्धनारी भावे तिला शरण मी नित आनंदकारी। विचित्र कथा हे ऐशी स्वामी सांगितली मज देवीची महिमा भारी रक्तबीज वधामुळे। रक्तबीज रणी मेला आता शुंभ निशुंभ जे कर्तव्य करीती कैसे ते वृत्त इच्छिते मन। रक्तबीजादी दैत्यासी निष्प्राण पाहतारणी शुंभ निशुंभ क्रोधाने अति संतप्त जाहले। निशुंभ मत्सरे द्यावे घेवोनी दैत्य सैनिका दैत्यनाशास पाहोनी क्रोध अंतरी दाटला। मागे पुढे चहूबाजू सक्रोध शस्त्र घेऊनी धावती चावूनी ओठा दैत्य देवीशी मारण्या। शुंभ सक्रोध तो धावे हरवी मातृकागण मारावया चंडिकेशी संग्रामी जाहला उभा। मेघापरी बाणवर्षा रणी चाले भयंकर शुंभ निशुंभ ते योद्धे देवीशी युद्ध खेळती। त्यांचे बाण चंडिकेने तोडली बाण मारुनी घाव गेले तया वीरा अंगी आघात जाहले। तीक्ष्ण तलवार हाती प्रदीप्त ढाल घेऊनी देवीचा सिंह लक्षुनी मस्तकी घाव तो करी। शूरप्रबाळ देवीचा निशुंभाच्या करातील ढाल तलवारीशी तो मोडी तक्षिण लागता। तेव्हा सोडित तो शक्ती देवीने चक्र त्यावरी
सोडोनी खंडली मध्ये विभाग होऊनी पडे. सक्रोध शूल तो मारी जवळी देवी पाहुनी. देवीनी मारुनी बुक्का शूल मध्येच तोडला. चंडीवर गदा फेकी देवी त्रिशूल मारित. मध्येच तोडून टाकी ऐशी चंडी पराक्रमी. परशु घेऊन येता देवी बाणास फेकुनी. निशुंभाशी रणी तेव्हा पाडी निष्प्राण भूमिशी. बंधू मारला देवीने शंभाचा क्रोध काढून. वधावया अंबिकेशी रणी तो धाव घेतसे. अनुपम भुजा 8 सायुध बसला रथी. झाकले नभ शुंभाने शोभा अद्भुत ती दिसे. तो येता शंख देवीने वाजविला अतिबळे. प्रत्यंचा ओढुनी केला शब्द दुस्सह संगरी. घंटा ती वाजली भारी दैत्य चित्ती थरारले. दिशा दाही भरोनिया ध्वनी गेला न भावरी. तेव्हा गर्जतसे सिंह गज चित्कार थांबले. गर्जनेने मुगेंद्रांच्या गुंजित जाहले जग. कालीने उचलोनिया हात भुवरी मारले. तयाचा शब्द वाढोनी पहिले शब्द थोपती. शिवदूती अट्टाहासा करिता दैत्य ते रणी. होती भयभीत कित्येक शुभांशी क्रोध दाटला. देवी म्हणे अरे दुष्टा आता येथे उभा राहा. तेने धैर्य देवतांशी जय हो गर्जती मुखे. शुंभाने फेकली शक्ती ज्वाला भडकीत तिच्या. देवी मारोनी बोथाटी शक्ती केली पराजित. शुंभ तेव्हा सिंहनादे गंजवी त्रयलोक हे. ध्वनी ते पडले मागे होते जे पहिले रणी. शुंभाने बाण सोडावे तोडावे तेच देवीने. मारावे देवीने बाण शुंभ तोडी तया शरावी. शूलाने मारती शुंभा आली मूर्छा पडे भूमी. डोळा न उघडी ऐसा निश्चेष्टक पडला खळ. निशुंभ होऊनी जागा मूर्छेतुनी रणामध्ये. देवी काली आणि सिंहा क्रोधे धावा करीतसे. दशसहस्र बाहुनी निशुंभ चक्र फेकीत. आच्छादन झणी केले चंडिकेवर त्याविरे. दुर्गम हरिणी देवी क्रोधे सोडोनी ती शर. चक्रबाण तयाचे ते तोडी क्षण न लागता. निशुंभ सैन्य घेवोनी गद हाती धरोनिया. वधावया चंडिकेशी वेगाने शीघ्र धावला. गदा तोडली देवीने मारोनी तलवारती. दैत्याने शूल हाताशी घेतला मारण्यातिला. चंडिका पाहुनी ऐसी शूल फेकी तयावरी. छाती फोडोनिया त्याची शूल तो राहिला उभा. दुसरा उद्भवे दैत्य निशुंभाच्या तनूतुनी. देवीशी म्हणे त्वेषानी रहा उभी. देवी गे खडग फेकुनी त्याचे मस्तक तोडली. हासली जोर जोरानी दैत्य तो पडला धडी. सिंह कठोर दाढांनी दैत्यांचे कंठ फोडित. काली शिवदूती तेव्हा वदती दैत्य मंडळे. कौमारीने कितीकांशी केले निष्प्राण संगरी. ब्रह्माणीच्या मंत्रनीरे निस्तेज जाहले किती. त्रिशूले माहेश्वरीच्या छिन्न कित्येक जाहले. वाराही ती सुळे मारी तेणे मेले किती खळ. वैष्णवी चक्र सोडोनी किती दैत्यांशी छेदित. ऐंद्रिती वज्र मारोनी असंख्य वधी दुर्जन. दैत्य मेलेत ते काही पळाले त्यातून किती. काली शिवदूती सिंह यांनी संहार मांडला. श्री अच्युत विरचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे देवी महात्मे नवमोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु. अध्याय 10. जी तप्त हेमवत पावक चंद्र सूर्य नेत्रा धनुर्शरयुंताक कुशपाश शूल. बाहू सुशोभित जिचे शिवशक्ती रूपा. कामेश्वरी हृदयी ध्यात धृंते दुलेखा. निशुंभ प्रिय बंधुशी दैत्य सेने वेकृत. पाहो निशुंभ सक्रोधे बोले तो अंबिके प्रती. गर्भाद होशी का दुर्गे मान्य त्या व्यर्थ ही तुझी. सहाय्य तुझ सर्वांचे तेणे विजय हो तुझा. दुष्टान्य नसे कोणी मीच मी एकटी जगी. माझ्या विभूती या साऱ्या मद्रूपी मिळती पहा. ब्रह्माणी आदी ज्या देवी अंबीच्या देही लोपल्या. अंबिका एक संग्रामी पाहि शुंभ महाबली. माझ्या विभूती ज्या होत्या मद्रूपी लीन होऊनी. रणी एकटी मी येथे स्थिर भावे तू वाशुरा. पाहती दानव देव संग्रामी शुंभ अंबिका. भयंकर खेळती युद्ध वीरत्व कोण वर्णिल. शस्त्रास्त्र बाण वर्षेणे लढती ते परस्पर. भीषण युद्ध ते वाटे विस्मयकारी याजना. दिव्यास्त्र अंबिका सोडी शत संख्या युवतावरी. शुंभ निवारक अस्त्र विचित्र करी सत्वर. दिव्यास्त्र शुंभ जे टाकी देवी हुंकार गर्जुनी. तोडी तेव्हाच अस्त्रांना अद्भुत परमेश्वरी. असुर तो टाकी बाणा शस्त्रात्रे देवी झाकली. सक्रोध बाण मारोनी देवी तोडी धनुष्यची. शक्ती सोडी महादैत्य येता ती अंबिकेवरी. देवीने चक्र मारुनी शक्ती मध्येच तोडली. शतशशी दप्त ऐशी ढाल घे तलवार तो.
चवताळून या क्रोधे धावला देवीचे वरी, चंडिकेने धनुष्याने मारुनी बाण त्या क्षणी, सूर्यवत तलवार ढाल मोडून टाकली, घोडे सारथी ते मेले धनुष्य तोही खंडला, मृदुगल घेऊन हाती दैत्य देवीस लक्षित, देवीने तीक्ष्ण बाणाने मृदुगल तोडला त्वरे, बुक्का मारा वया लागी मुठ बांधी महाखळ, देवीशी मारता बुक्का चपेटा दे सुरेश्वरी, छातीत तया दैत्याच्या थोर अपघात जाहला, शुंभ एका चपेट्याने पडला क्षणी धणी मूर्छित, पूर्ववत पुन्हा झाला संग्रामाशी देवी धावली, नभात लढती दोघे शुंभ देवी महाबली, बरेच युद्ध पाहता नेत्री सिद्ध आणि मुनिजन, आश्चर्य करीती चित्ती आकाशी शस्त्र दाटती, बरेच युद्ध होताना काळ गेला तिथे किती, उचलून या शुंभाशी पाडी भुवरी देवी ती, तो दुष्ट उठला वेगे तेव्हा सावध होऊनी, मारावया चंडिकेशी पुन्हा आकाशी धावत, दैत्यराज शुंभ आला पाहुनी आपलेकडे, त्रिशूल फेकुनी देवी पाडी त्याला धरेवरी, समुद्र पर्वत द्वीप झाले कंपित देधवा, उडाला प्राण दैत्याचा देवीशी जय लाभला, प्रसन्न स्वस्थता आली सर्व लोकी तक्षणी, दुरात्मा शुंभ तो मेला नभ सुस्वच्छ चाहले, उल्कापात होते ते थांबले मेघ खुश्चिळ, नद्यांचे निर्मळ पाणी शांत सुस्थिर वाहती, शुंभ मेला परिसोनी देव हर्षती अंतरी, गंधर्व गाती गीतांशी वाजती वाद्य मोहक, अप्सरागल ताणाशी धरोनी नाचतो नभी, वायू सुपावन वाहे सूर्य कर प्रकाशती, प्रज्वल झाला अग्नी भीषण युद्ध थांबले, श्री अच्युत विरिचितायाम प्राकृत भावार्थ टीकायाम, श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिक मन्वंतरे, देवी महात्मे दशमोध्याय, श्री कुलदेवता चरणार्पमस्तु। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै,
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै